नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओ स्वागत आहे तुमचा. तर आज आम्ही जाऊ होतो खेळा. आज होती 20. चला मी ग्राउंडवर इल्लेले असू, पण अजून तर कोणी येऊन नाही असत. तर आम्ही वगैरे थोडी प्रॅक्टिस करून घेतली. बसलो बॉल टाकतलं 8-4 वाला बाउन्स टाकलं. बघा एक प्लेअर इल्लो, आमचं एक बॉलर इल्लो हा. तर मित्रांनो, आम्ही ग्राउंडवर इलेले होतो. तर हडे बाहेरचे पण प्लेअर बोललेले होते. काय म्हणणार पॅकर्स. धावलो खूप. तर मित्रांनो 63 रन झालेले आहेत. 64 रन होत. मॅच सोपलेली होती, तर आम्ही जिंकलो आणि आता जातो असू घरा. चला.